सन्माननीय संयोजक सर्वांना माझा नमस्कार। माझे नाव निवृत्त पोलीस अधिकारी अशोक कुसळकर, राहणार अहमदनगर। कवितेचे नाव आहे कष्टाचे जीवन। कवितेचे नाव कष्टाचे जीवन। तांबडे फुटताच स्नान उरकून चहा घ्यायचा, कष्टाचे साधन सुटकी पहार घेऊन रस्त्याने चालायचं, पायपीट करीत करीत खान खदान गाठायचं, कसली सायकल आम्हाला कुठली तेव्हा गाडी, फाटकीच चप्पल रापलेले पाय फोडायच्या पाळी, एका खांद्यावर पहार एका खांद्यावर सुतकी, खान खदान हेच आमचे दैवत, तिथेच मिळे आम्हाला मुक्ती। खान खदानामध्ये दगडासोबत रोज आमची मैत्री, खान खदानामध्ये दगडासोबत रोज आमची मैत्री, मेहनत एक मेहनत, फक्त कष्टच दिवस रात्री। घन हातोडीच्या फटक्याने दगडाचे होत असे तुकडे, घन हातोडीच्या फटक्याने दगडाचे होत असे तुकडे, मुला लेकरांना आरोळी देऊन करीत असे साकडे। आकाश आमचे छेद विसावा करिता झाडाची सावली असे, आकाश आमचा छेद विसावा करिता झाडाची सावली असे, तेथच झोळी त्यात तान बाळ असे। नाही चिंता कुणास आमची पालात आमचे जीवन, नाही चिंता कुणास आमची पालात आमचे जीवन, या समाजास गुन्हेगार समजते काय हो शासन। विचारवंत नेते गेले विचारवंत नेते आले, 2 रुपये माणसाप्रमाणे समाज हितासाठी जमा केले, कितीतरी लाख शासना मार्फत मिळाले, ना आश्रम शाळा ना रोजगारी, ना आश्रम शाळा ना रोजगारी, कुठे गेले कसे संपले, कुठे गेले कसे संपले, आम्हाला समजले नाही ना उमजले नाही। कष्ट करताना शिका मोठे व्हा असे सांगत असताना आमचे अशिक्षित मुले राहिले, मी म्हणणारे सर्वच नेते झाले। शासन दरबारी आम्हाला काहीच नाही मिळाले, शासन दरबारी आम्हाला काहीच नाही मिळाले, भटके विमुक्तामध्ये आम्हाला कायमचेच बसविले। कष्ट करता करता आयुष्य माझे संपले, कष्ट करता करता आयुष्य माझे संपले, खरे काम खरे सुख, खरे काम खरे सुख मिळायचे राहूनच गेले। खान खदानीचे दगड मातीचे कष्ट माझ्या वाट्याला आले, खान खदानीचे दगड मातीचे कष्ट माझ्या वाट्याला आले, कष्ट माझ्या वाट्याला आले। धन्यवाद।